नमस्ते. मी शुभांगी शामराव कीर उर्फ स्मिता सुभाष शिरवडकर. मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे आणि मी माझी स्टोरी तुम्हाला सांगणार आहे. मी तुमच्यापर्यंत कशी पोचले ते मला सांगायचं आहे. मी तुमच्यापर्यंत कशी पोचले आणि तुम्हाला कशी भेटले ते माझी स्टोरी तुम्हाला मी आता थोडक्यात सांगते. कारण मी खूप वर्षापासून आहे ना, म्हणजे 10-12 वर्ष मी तर खूप आजारीच होते. म्हणजे वर्षांनी नेहमी आजारी पडायची. त्याच्यामधून 1-2 महिने मी ठीक असायची. त्याच्यामध्ये काय झालं, माझ्या मुलांचे खूप खाण्यापिण्याचे हाल झाले. आणि तेव्हा माझ्या मुलीला काही येत नाही होतं. तेव्हा मुलगी लहान होती आणि म्हणजे स्वयंपाक वगैरे काहीच करता येत नाही होतं आणि मी पण काय करू शकत नाही होती. एवढी मी अशी म्हणजे जाग्यावरच होती. कारण मला उठवा बसवायला लागायचं. कारण काय, फक्त मी आजारी म्हणजे कशी, मला जेवण जात नाही होतं. मी आजारी होते पण कसं, मला बिमारी काय नाही, फक्त असं नजर लागल्यासारखं व्हायचं मला. की म्हणजे कसं, मला जेवणच जायचं नाही, जेवायची इच्छाच नाही. अशी तोंड मिटून गप्प बसून राहायची. त्याच्यामुळे कसं, जेवण नाही, जेवत नाही करत अशी म्हणजे जाम जागेवरच बसायची मी. मी आजारी होती ना, त्यामुळे काय होतं, माझ्या मुलीला काय जेवण करता येत नाही होतं. तेव्हा मी बोलली, हळूहळू म्हटलं मी तुला सांगते तसं बनव जेवण. तर ते मी सांगायची ना, तर तिच्या लक्षात नाही राहायचं. तर ती बोलली काय, मम्मी मी मोबाईलमध्ये उतरून घेते. तर तिने काय केलं, मी सांगायची तशी ती मोबाईलमध्ये उतरून घेत गेली. 2-3 रेसिपी असे मी सांगितले, तिने मोबाईलमध्ये उतरून घेतलं. आणि त्याच्यानंतर काय झालं, परत मी आजारी पडले. तर मी म्हटलं मी तुला मोबाईलमध्ये तू उतरून घेतलंयस ना, ते बनवून कर. तर ती मोबाईलमध्ये बघायला गेली. तर म्हणाली मम्मी मोबाईलमध्ये काहीच नाही राहिलंय, पप्पूने डिलीट मारलं. म्हणजे तिच्या भावानी, म्हणजे माझ्या मुलानी ते डिलीट मारलं. म्हणाला काय आहे जेवणाचं मोबाईलमध्ये माझ्या, असं म्हणून त्यांनी डिलीट मारलं. तर मग मुलगी म्हणाली मम्मी तू हळूहळू इथे बस आणि मला दाखव कसं करायचं ते. मी मोबाईलमध्ये उतरून आहे ना, लगेच मी कम्प्युटरमध्ये टाकते. तसं केलं आणि तिने मग ते लगेच मोबाईलमध्ये उतरून आहे ना, मी हळूहळू दाखवायला लागले. असं खाली बसून आहे ना, अशी करायला लागले. आणि मग ती उतरून आहे ना, कम्प्युटरमध्ये टाकायला लागली. असे करत करत आहे ना, परत परत मी 3ऱ्या वर्षी आजारी पडले. तर मी हाच प्रकार बोलले. म्हटलं तू तू ती आता व्हिडिओ केलेस ना, ते तू बघून कर. तर ती व्हिडिओ बघायला गेली. तर म्हणाली मम्मी तुझे व्हिडिओ छान दिसतात, म्हणजे आपण दुसऱ्याचे बघतो ना असे दिसतात. म्हणाली मी तुझे व्हिडिओ यूट्यूबवर टाकू का. तर मी म्हटलं आता मला काय माहिती कसलं यूट्यूब आणि काय. तर म्हटलं टाक, तुला कसं वाटेल तसं कर. तर ते यूट्यूबवर टाकायला लागली. मी तिला रोजच्या रोज असं सगळं तऱ्हेतऱ्हेचं म्हणजे असं वेगवेगळं जेवण तिला शिकवत गेली. ती मोबाईलमध्ये उतरत गेली, लगेच कम्प्युटरमध्ये टाकत गेली, मग ते यूट्यूबवर टाकत गेली. त्याच्यातून मला ते अमेरिकेतून मला एक हे आलं, कमेंट आली पहिलीच. त्यानंतर म्हणजे कसं, म्हणजे आवड येत गेली. आणि मुलीने माझ्या कसं, मी जसं जसं बनवायची आणि ती उतरून घ्यायची, मग ती पण करायची, ती शिकायला लागली. असं करून मग म्हणाली मम्मी तुझे व्हिडिओ छान दिसतात. मग तर तशी तशी मी आहे ना ठीक पण व्हायला लागले. आणि बिमारी तर काहीच नाही होती, ठीक पण व्हायला लागले. आणि मग असे चांगले चांगले वस्तू तिला मी दाखवत गेले. आणि तशी ती मोबाईलमध्ये उतरून कम्प्युटरमध्ये टाकत गेली. मग नंतर यूट्यूबवर टाकलं. अशी तुम्ही माझी माणसं, मग मला वाटायचं मी आजारी पडले तेव्हा मी म्हटलं बघ माझी एवढी माणसं असून मला कोण बघायला सुद्धा येत नाही, माझी कोण विचारपूस करत नाही, अशी मी माझ्या मुलांना बोलायची. पण मी आजारी पडल्यावर आहे ना, कोणाला सांगायचीच नाही, आजूबाजूला सुद्धा नाही. किंवा म्हणजे माझे नातेवाईक माणसं भरपूर आहेत, माझी भावंड 8 आहेत आम्ही. पण कोणालाच आम्ही सांगायची नाही माझी मुलं की माझी मम्मी आजारी आहे. मला दवाखान्यात नेऊन ॲडमिट वगैरे करायची, घरी आणायची. तर मी दवाखान्यात असं 4 वाजले की सर्वांची माणसं कशी येऊन प्रत्येकाच्या कॉटवर येऊन म्हणजे बसून राहायची, यायची, बोला चालायची. आणि मी एकटीच कॉटवर अशी बसून राहायची की माझी माणसं मला कोणीच बघायला कसं येत नाही, वाईट वाटायचं. तर मग नंतर असं बोलायची. तर त्या माझ्या अंदाजाने आता तुम्ही मला अशी माणसं भेटलात आहेत की ती माझी माणसं अशी म्हणून मी तुमच्यामध्ये आले आणि तुमच्यामध्ये तुम्ही मला भेटलात, असं मला खूप बरं वाटतंय. आणि या रेसिपीमुळे आणि माझ्या मुलीने ते तुमच्यापर्यंत मला पोचवली. म्हणजे खूप खूप म्हणजे तुम्ही माझी माणसं असं मला आता वाटतंय. की मग माझी मुलगी म्हणते बघ मम्मी तुला कोण विचारत नाही तू म्हणतेस, तुला कोण काही देत घेत नाही तू म्हणतेस, तर बघ तुला आता तुझी माणसं किती भेटली. असं मला खूप बरं वाटतंय. हे मला तुम्हाला सांगायचं होतं, म्हणून मी तुमच्याशी आज 2 मिनिटं बोलले. माझा दुसरा विषय असा आहे
हे जे माझ्या हातात आहे ना याच्याबद्दल मला भरपूर कमेंट येतात. हे तुम्हाला कुठे भेटलं, कुठे असं म्हणजे तुम्ही कुठून आणलं, की हे कुठे विकत भेटतो, हे सगळं म्हणजे मला विचारतात. त्याच्याबद्दल मी तुम्हाला माझी एक जरा स्टोरी सांगते. म्हणजे जास्त नाही बोलत बसत आहे. पण हे आहे ना, मी ज्या टायमाला मी 91 मध्ये मी लग्न करून मुंबईला आले ना, तेव्हा कुलाब्यातून आहे ना कांजूरमार्गला विक्रोलीला यायला येत होती. तेव्हा ते फाटकामध्ये मला स्क्रू भेटला तर मी उचलला. म्हटलं काय आहे नवीन जाड जाड काळं काळं दिसतंय. तर मी ते उचललं आणि घरी आणलं ना, त्यापासून तो म्हणजे कसं मी मग त्याचा उपयोग आहे ना किचन मध्ये केला. मी किचन मध्ये म्हणजे तिथे काय नाही होतं चेचायला, तर मग मी हे लसूण बिसून चेचायला असो याचा उपयोग करत गेली. तर आता म्हणजे 91 सालापासून तो माझ्या हातामध्ये आहे. हा रेल्वेचा स्क्रू आहे मोठा. हा बघा, हा कुठे विकत मिळत नाही आणि असा रस्त्यावर पण पडलेला मिळत नाही. तो मला म्हणजे माझ्या आवडीचा झालेला आहे तो. आणि याच्याशिवाय मला आता चैन पण पडत नाही. असं नेहमी माझ्या हातामध्ये 24 तास किचन मध्ये माझ्या बरोबरच असतो हा. अजून मला तुमच्याशी बोलायचं आहे की आता गेल्या हप्त्यामध्ये आहे ना इंटरनेटचा प्रॉब्लेम असल्यामुळे आहे ना कम्प्युटर बंद होता आणि मी रेसिपी बनवत होती पण अपलोड करायला नाही भेटत होतं. पण मी जेव्हा ते आमचं कम्प्युटर ठीक केलं, नेट आलं आणि मी खोलून बघितलं तर कसं म्हणजे खूप मला बरं वाटलं की तुम्ही एक दुसऱ्यांना कसं एकमेकांना कमेंट देत होतात. ते म्हणजे वाचून आहे ना मला खूप बरं वाटलं की मी नाही तरी पण तुम्ही एक दुसऱ्यांना कमेंट देताय. हे ऐकून आहे ना वाचून आहे ना मला खूप छान वाटलं. असंच तुम्ही आहे ना एक दुसऱ्यांना हेल्प करा. आता मला यूट्यूबवर आहे ना 14 महिने झाले आहे. पण 14 महिन्यामध्ये आहे ना तुम्ही माझी माणसं मला 15,700 पर्यंत झाले आहेत. म्हणजे तुम्ही माझी माणसं आहेत आणि माझे व्हिडिओ 40 लाख माणसांनी बघितले आहेत. आणि माझा पहिला व्हिडिओ जो आहे तो कोकणी चिकन, तो 5 लाख वेळा माणसांनी बघितलेला आहे. आणि मी फेसबुकवर आहे ना मी माझा पेज बनवलाय. त्याच्यावर आहे ना तुम्ही माझ्याशी बोलायचं असेल तर फेसबुकवर तुम्ही मला मेसेज करू शकता. आणि माझ्या फेसबुकवर आणि जीमेलवर जे मी रेसिपी बनवलेत ना ते स्वतः बनवून आहे ना माझ्या माणसांनी मला त्याचे फोटो करून पाठवलेले आहेत. ते मी तुम्हाला आता दाखवते. आणि तुम्ही माझी माणसं म्हणून माझ्याबरोबर असेच तुम्ही राहा आणि मला पण बरं वाटेल. आणि तुम्हाला मी आता ते रेसिपीचे फोटो पाठवते आणि तुम्ही माझ्या बरोबरच राहा.